वैशाली नगरी संपन्न, श्रीमंत, नाच गाणं, ऐश्वर्य आणि सुखानं भरलेली. पण त्या संपूर्ण नगरात एक नाव असं होतं ज्याच्यावर हजारो पुरुष वेडे होते, आम्रपाली. तिच्या सौंदर्याची चर्चा राजवाड्यापासून गरिबांच्या झोपड्यापर्यंत व्हायची. राजे महाराजे तिच्यासाठी युद्ध करायला तयार होते. ती जेव्हा रस्त्यावरून चालायची, लोक श्वास रोखून तिला पाहत राहायचे. पण या अफाट सौंदर्याच्या मागे एक खोल एकटेपणा दडलं होतं. आणि एक दिवस तिची भेट झाली त्या माणसाची ज्याने तिच्या शरीराकडे नाही तर तिच्या आत्म्याकडे पाहिलं. तो माणूस होता भगवान गौतम बुद्ध. आम्रपाली लहानपणापासूनच सुंदर होती. ती मोठी होत गेली तसं तिचं सौंदर्य संपूर्ण राज्यात प्रसिद्ध झालं. लोक म्हणायचे, अशी स्त्री पृथ्वीवर दुसरी नाही. पण तिच्या सौंदर्यामुळे संकट उभं राहिलं. अनेक राजकुमार तिच्याशी विवाह करू इच्छित होते आणि त्यामुळे युद्ध होण्याची वेळ आली. शेवटी वैशालीच्या लोकांनी निर्णय घेतला, आम्रपाली कोणाच्या एकट्याची होणार नाही, ती संपूर्ण नगराची नववधू असेल. आणि त्या दिवसापासून ती वैभवात राहू लागली. सोने, दागिने, नृत्य, महल सगळं तिच्याकडे होतं. पण मनात शांतता नव्हती. बुद्ध वैशालीत आले. एक दिवस अशी बातमी पसरली, गौतम बुद्ध वैशालीत आले आहे. लोकांच्या गर्दी जमू लागल्या. राजे, श्रीमंत, व्यापारी, मोठे लोक सगळे बुद्धांना आपल्या घरी भोजनासाठी बोलवू इच्छित होते. कारण त्या काळात बुद्ध एखाद्याच्या घरी भोजनाला जाणं म्हणजे मोठा सन्मान मानला जायचा. आम्रपालीलाही बुद्धांविषयी एकूण उत्सुकता वाटली. ती आपल्या रथातून बुद्धांना भेटायला गेली. जंगलाच्या शांत वातावरणात बुद्ध बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता होती. आम्रपाली आली. तिला सवय होती. लोक तिच्याकडे वाईट नजरेनं पाहायचे, पण बुद्धांनी तिच्याकडे तसं पाहिलंच नाही. त्यांच्या नजरेत वासना नव्हती, तिरस्कार नव्हता, फक्त करुणा होती. आम्रपाली पहिल्यांदाच हादरली, कारण पहिल्यांदाच कोणीतरी तिच्या सौंदर्याच्या पलीकडे पाहिलं होतं. ती नम्रपणे म्हणाली, भगवान, उद्या माझ्या घरी भोजनासाठी या. बुद्ध शांतपणे म्हणाले, आम्रपाली, आम्ही येऊ. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. वैशालीचे श्रीमंत आणि राजकुमार संतापले. काय, बुद्ध एका वैश्याच्या घरी जाणार? त्यांनी आम्रपालीला मोठमोठ्या सोन्यांच्या नाणी ऑफर केल्या. तू तुझं निमंत्रण आम्हाला दे. पण आम्रपाली म्हणाली, संपूर्ण वैशाली दिली तरीही हा सन्मान मी विकणार नाही. बुद्ध आम्रपालीच्या घरी गेले. लोकांना धक्का बसला, कारण त्या काळात समाज वैश्याला नीच समजत होता. पण बुद्धांनी कधीही माणसाची किंमत त्यांच्या व्यवसायाने ठरवली नाही. त्यांनी आम्रपालीला सन्मान दिला. भोजनानंतर बुद्ध शांतपणे जीवनाबद्दल बोलू लागले. सौंदर्य नष्ट होतं, तारुण्य संपतं, पैसा टिकत नाही, शरीर एक दिवस माती होणार. हे शब्द आम्रपालीच्या हृदयात खोल उतरले, कारण तिने पहिल्यांदाच सत्य ऐकलं होतं. त्या रात्री आम्रपाली आरशासमोर उभी होती. तिने स्वतःकडे पाहिलं. ते सौंदर्य ज्याच्यावर जग वेडं होतं, एक दिवस नष्ट होणार होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला जाणवलं ती आयुष्यभर बाहेरचं सौंदर्य जपत राहिली, पण आतून रिकामी होती. सर्व काही त्याग दिलं. दुसऱ्या दिवशी आम्रपाली बुद्धांकडे गेली आणि म्हणाली, भगवान, मला हा मार्ग सोडायचा आहे. मला शांतता हवी आहे. तिने आपला महल, संपत्ती आणि बाग बुद्धांच्या संघाला दान दिली. ती पुढे बुद्धांची अनुयायी बनली. गौतम बुद्ध यांनी त्या काळातील समाजाला एक मोठा संदेश दिला. कोणताही माणूस जन्माने महान किंवा नीच नसतो. लोक एखाद्याच्या भूतकाळावरून त्याला कमी लेखतात, पण बुद्ध माणसाच्या बदलण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवत होते. जग तिच्याकडे तिच्या शरीरावर फिदा होतं, पण बुद्धांनी तिच्या दुःखी आत्म्याला पाहिलं. आणि त्या एका भेटीने एक नववधू इतिहासात अमर झाली, एक वैश्या इतिहासात अमर झाली. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श केली करून असेल तर हा व्हिडिओ त्या व्यक्तीला नक्की शेअर करा ज्याला आयुष्यात शांततेची गरज आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.